आता एक आहे बर्णी, आणि या बर्णीत मी काही पैसे टाकणार आहे आणि काही पैसे काढणार आहे, आणि पैसे काढून किती पैसे शिल्लक राहिले ते तुम्ही मला सांगायचं हा, किंवा मी पैसे टाकले आणि त्यांच्यात आणखीन काही पैसे टाकणार आहे, मग त्याच्यात एकूण किती पैसे झाले ते तुम्ही मला सांगायचं हा। आता मी बर्णी मध्ये किती रुपये टाकले, 17 रुपये टाकले, किती रुपये टाकले, 17 रुपये हा, आणि ज्याला उत्तर दिसेल त्याने हात वरती करायचं, त्याच्यातून मी 2 रुपये काढले, आता किती रुपये राहिले बर्णी, 7 रुपये राहिले, 15 बघू आणि 5 रुपये चिन्ह, 10 रुपये चिन्ह, शाबाश, काय वाजवा बरोबर। आता आता मी बर्णी मध्ये 8 रुपये टाकले, किती रुपये टाकले, 8 रुपये टाकले, 8 रुपये हा, आणखीन त्याच्यात मी 5 रुपये टाकले, मग आता बर्णीत किती रुपये झाले सांग बर, चार होतात या बघूया, 3 होतात, मग किती झाले, झाले 13, किती रुपये झाले, 13 बघू हा, बिट्टूने सांगितलं उत्तर बरोबर आहे का, हे 5 रुपये आणि हे 5 रुपये, एकूण किती रुपये झाले, 10 रुपये आणि हे 2 रुपये आणि हा 1 रुपये, 10 आणि 3 किती, किती, 13, किती झाले, 13 बरोबर। आता तू मला सांग हा मानसी, हा मानसी मी बर्णीत 5 रुपये टाकले, किती रुपये टाकले, 5 रुपये टाकले हा, आणि त्याच्यातून 2 रुपये काढले, किती रुपये झाले, 5 रुपये मधून 2 रुपये काढले, तर किती रुपये राहिले असतील, आता नाही किती, 2 रुपये का बघूया हा, हा 2 चेक नोट आणि 1 चेक नोट म्हणजे 2 आणि 1 किती, 3, किती, किती रुपये राहिले, 3 रुपये राहिले की नाही बरोबर, 3 रुपये राहिले। आता मला तू सांगून हा बिट्टू सांगून, बिट्टू मी बर्णीत 20 रुपये टाकले आणि आणखीन 5 रुपये टाकले, किती झाले, 5, 25 किती रुपये झाले, 25 बरोबर, काय वाजवा बिट्टू साठी, 20 आणि हे 5, किती रुपये झाले, 25, किती रुपये झाले, 25 अविका मी आता याच्यात 30 रुपये टाकले, किती रुपये टाकले बर्णी, 30 रुपये हा, आणि त्यात आणखी 5 रुपये टाकले, आता बर्णी किती रुपये झाले, 35, किती रुपये झाले, 35 अविकाने टाकले, 20 रुपये, हे 10, 30 आणि हे 5, 35, काय वाजव तिच्यासाठी मी आता बर्णीत 5 रुपये टाकले आणि त्याच्यात आणखीन 3 रुपये टाकले, मग आता बर्णीत किती रुपये झाले असणार, 8 रुपये बघा, तर मानसी बरोबर बोलले का, हे 5, 6 आणि हे 2 रुपये, 7, 8 बरोबर, काय वाजवा